कशाने पितोस तू? शूज घालून खाई होतो आता. शूज घालून खाई होता. तुला सकट फ्रेंड्सचं नाव सांगता? आयुष, श्रेया, ऑस्टिन, कोल, जेकब, एवरेट, समर, सिद्धार्थ. सिद्धार्थ कोण? तू सिद्धार्थ. तू सिद्धार्थ. तुला हेड दाखव. हेड. eyes, nose, mouth, hand, ears, head, leg, pot. Okay. Shoes. तुला bag खायचं? bag. balloon. balloon खायचं?